नमस्कार. कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत पाचक, रुचकर, पहिल्याच घोटाला तृप्तीचा अनुभव देणारी आणि झटपट होणारी अशी सोलकढी. तर मग करूया सुरुवात. यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. चौदा ते 15 आमसुलं म्हणजे कोकम आपल्याला सगळ्यात आधी एका बाउलमध्ये घेऊन त्यात थोडं गरम पाणी घालून उमळत ठेवायची आहेत, म्हणजे याचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण नारळाचा रस काढून घेऊया. याकरता खोबरं घ्यायचे, यात एक हिरवी मिरची आणि 4 पाकळ्या लसणीच्या. या सोलून घ्यायची गरज नाही आहे, कारण आपल्याला रस गाळून घ्यायचा आहे. आता यात आपण पाणी घालूया आणि आता हे छान वाटून घेऊया. आता आपण हा रस गाळणीतून गाळून घेऊया. याचा पूर्ण रस आपण काढून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात आपल्याला परत थोडं पाणी घालून ह्याचा अजून एकदा रस काढून घ्यायचा आहे. हे आपण दुसऱ्या वेळेला पाणी घालून त्याचा रस काढून घेतलाय. आपल्याला रस पातळ करायचा नाहीये. यात घालायचे आपण 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ. सुरुवातीला आपण जी आमसुलं भिजत ठेवलेली होती गरम पाण्यात, ती बघा छान उमळून आली. त्याचा रस छान असा आलेला आहे. आता हा रस आपल्याला गाळून त्या नारळाच्या रसात घालायचा आहे. आता यात आपण आमसुलाचा रस घालूया. आपली आमसुलं ताजी होती, त्यामुळे किती छान गुलाबी रंग आलाय पहा. तुम्ही बाजारात गेलात तर तुम्हाला तयार आगळही मिळेल. आमसुलं तुम्ही घरी करून करणार असाल तर आमसुलं मात्र ताजी पहा किंवा नवीन पहा. यावर घालायचे थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. आपली सोलकढी झाली तयार. सर्व करण्यापूर्वी थोडा वेळ तिला फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे थंडगार सोलकढी अप्रतिम लागते. तुम्ही ही सोलकढी नक्की ट्राय करा आणि ती कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.